नमस्कार शेतकरी बंधूंनो, होय आम्ही शेतकरीच्या महाराष्ट्र ऊस उत्पादक शेतकरी ग्रुपवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। पाठीमाग आपण 2 लाईव्ह व्हिडिओ या प्लॉटमधील घेतले होते। त्यानंतर परत फुटव्यांचा फोटो 20व्या दिवशी टाकला होता। तोच आता त्याच प्लॉटमध्ये काल पाऊस होता, त्यात तणनाशकाची जुळणी होती, त्यामुळं व्हिडिओ करता नाही आला, त्यामुळे प्रॅक्टिस ती दाखवता नाही आली। काल संध्याकाळी या प्लॉटमध्ये तणनाशक मारून घेतलं। तणनाशकामध्ये मुख्यतः असं कसं केलं की दरवेळेला आपण 2,4-D आणि मेट्रिब्युजन याचं कॉम्बिनेशन ह्या स्टेजला देतोय आणि शिफारशीत तसं पण आहे। पण 2 दिवसापूर्वी आमचे ऊस गुरु श्री आबासाहेब साळुंके सर प्लॉटवर आले होते आणि त्यांनी एक सल्ला दिला की 2,4-D ऐवजी फक्त मेट्रिब्युजन घे आणि त्याच्यासोबत सिलिटेड सूक्ष्म अन्नद्रव्याचं कॉम्बिनेशन घे, खूप चांगले रिझल्ट मिळतात। आणि जो तणनाशकामुळं ऊसाला थोडासा जो शॉक बसतो, किंचित का होईना थोडा शॉक बसतो, त्याचा पण कसा परिणाम त्या ऊसावर जाणवत नाही। म्हणून काल संध्याकाळीच त्या प्लॉटमध्ये मेट्रिब्युजन आणि सोबत चिलिटेड मायक्रोन्यूट्रन सूक्ष्म अन्नद्रव्य चिलिटेड स्वरूपातली याची फवारणी घेतलेली आहे। तर थोडासा परिणाम जाणवायला लागला आता तणनाशकाचा तणांच्यावर। अजून काही पूर्ण म्हणावं तसं मान टाकलेलं नाही, कारण वातावरण चांगलं आहे, पोषक आहे, खाली ओल चांगली आहे, त्यामुळं जाणवेल 1-2 दिवसात ते तण संपूर्ण मरून जाईल। आणि तण मरून गेल्यानंतर पुढचा डोस म्हणजे आपण जवळजवळ 25व्या दिवसाचा यावेळी येतोय तोपर्यंत येतोय आणि आपण नत्राचा डोस देणार आहे। त्याची आधी पार्श्वभूमी सांगतोय प्लॉटची की हा 12 जूनची लागण आहे, 5/1.5 वर केलेली ही लागण आहे, एक डोळा पद्धतीने केलेली आणि बेसल डोस आपण रेग्युलर जो डोस देतो तो त्या पद्धतीने दिलेला आहे। आणि आता आपण नत्राचा डोस देणार आहे 25व्या दिवशी झाल्यानंतर, जवळपास आलोय 25 दिवसापर्यंत आलोय। फक्त तण थोडंसं सुकलं की आपण लगेच बेसल डोस देणार आहे। त्यानंतर एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची एक फवारणी करून घेणार आहे आणि ते कोणतं करणार आहे त्यावर मी नक्कीच सांगतोय। तर प्लॉटचे व्हिज्युअल्स दाखवतो तुम्हाला। बारा जूनची लागण आहे। आपण हळद फेब्रुवारी महिन्यात काढली आणि त्यानंतर ह्या रानात हरभरा केला होता गाडण्यासाठी आणि तो हरभरा आपण फुलकळीत आल्यानंतर एप्रिल महिन्यात गाडून घेतलाय। त्यानंतर परत शेणखत एकरी 7 टेलर दिलेला आहे आणि त्यानंतर परत नांगरट करून मशागत करून आता 12 जूनला आपण ही लागण केलेली आहे। दरवर्षी गेली 8 वर्ष झालं 100+ उतारा कंटिन्यूस चालूच आहे आमचा आणि 2-3 वर्ष झालं एकरी 125 टन आपण शाश्वत पद्धतीने कसं घेता येईल, सातत्यपूर्ण कसं घेता येईल यासाठी प्रयत्न करतोय। त्याचाच हा पुढची स्टेज आहे। आपण एकरी 125 टन टार्गेट ठेवून का वाटचाल करतोय, बघूया आता कितपत आपण कुठंपर्यंत जातोय। धन्यवाद।